चला भाई. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान क्रिएशन आहे आपल्या युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, बघू खूप दिवसानंतर आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येत आहे. त्यामागचं मित्रांनो जे महत्त्वाचं कारण आहे हे तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल. अच्छा. आणि मित्रांनो, तुमच्या इथे भरपूर लोकांना माहित आहे जे आपलं स्टुडिओचं काम होतं ते भरपूर झालेलं होतं. बट मित्रांनो, स्टुडिओमध्ये जे महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे मित्रांनो पीसी सेटअप. तर मित्रांनो, जो पीसी सेटअप आहे तो मी मागच्या 5 ते 6 दिवसामध्ये बनवला आहे. आणि मित्रांनो, जे लोक आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करतात त्यांना मित्रांनो माहिती असेल, कारण मित्रांनो पीसी सेटअप बद्दल आपण एक स्पेशल जे रील्स आहे ते आपल्या इंस्टाग्रामला अपलोड केली आहे. आणि त्या रील्सला सुद्धा मी खूप चांगल्या प्रकारे इथे रिस्पॉन्स दिला. त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, तुमचे मला भरपूर लोकांनी जिथे मेसेज आले होते जेव्हा मी जो पीसी सेटअपचा जो व्हिडिओ आहे तो इंस्टाग्रामला अपलोड केला होता, तेव्हा मला भरपूर लोकांनी तो मेसेज केला की तू पीसी मध्ये कोणकोणते कंपोनंट युज केलाय, त्यानंतर जो पीसी आहे तुला केवढ्यात पडला. मित्रांनो, या टॉपिकवरती एक जो डेडिकेटेड व्हिडिओ आहे तो आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे की जे मी पीसी मध्ये कोणकोणते कंपोनंट युज केले. आणि मित्रांनो, तुम्हाला जो गेमिंगसाठी आणि एडिटिंगसाठी कशा प्रकारचा जो पीसी आहे हा तुम्हाला बिल्ड करायला पाहिजे, याच्यावरती एक मित्रांनो एक स्पेशल जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड करू. तो सुद्धा लवकरच अपलोड करू. आणि मित्रांनो, मी माझ्या पीसी मध्ये कोणकोणते कंपोनंट युज केले त्याच्याबद्दल सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला त्या व्हिडिओ सांगेल. त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला सुद्धा पीसी बिल्ड करायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर मित्रांनो, युट्यूबला ऑफ असल्यामुळे मित्रांनो भरपूर लोकांनी इंस्टाग्रामला मेसेज केला होता की तू युट्यूबला विसरला, त्यानंतर फॅमिलीला विसरला, जी युट्यूब फॅमिली आहे त्याला विसरला, तू आम्हाला विसरला. तर मित्रांनो, अशा प्रकारचं काही झालेलं नाहीये. कारण मित्रांनो, जे काही गोष्टी होत्या ते करणं गरजेचं होतं. त्यामुळे मित्रांनो, मी युट्यूबवरती थोडे जे व्हिडिओ होते ते व्हिडिओ अपलोड करू शकलो नव्हतो. कारण मित्रांनो, जो पीसी सेटअप होता तो मला 5 ते 6 महिने अगोदरच बनवायचा होता. बट मित्रांनो, काही गोष्टी अशा आल्या होत्या त्यामुळे मित्रांनो जो पीसी सेटअप आहे तो थोडा पुढे गेला होता. तर मित्रांनो, बघू शकता दिवाळी झाल्यानंतर मित्रांनो मला जो पीसी सेटअप होता तो 1 महिन्यामध्ये बनवायचा होता. त्यामुळे मित्रांनो, दिवाळी झाल्यानंतर आपल्या युट्यूब चॅनलवरती इथे रेग्युलर व्हिडिओ अपलोड झाले नाही. बट मित्रांनो, आता पूर्ण पीसी सेटअप झालाय आणि मित्रांनो मी सुद्धा पूर्ण फ्री झालो. आता मित्रांनो, तुम्हाला इथून रेग्युलर व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, सध्या आपल्याकडे पीसी सुद्धा आले आणि मित्रांनो पीसीवरती मी प्रॅक्टिस सुद्धा स्टार्ट केली आहे व्हिडिओ एडिटिंगसाठी आणि फोटोशॉपची. तर मित्रांनो, तुम्हाला लवकरच याच्यावरती सुद्धा एक जबरदस्त व्हिडिओ पाहायला मिळतील आणि क्वालिटी व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, जे पण कोणी नवीन लोक असतील त्यांनी सुद्धा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला इथून जबरदस्त इथे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, औषध सध्या वेडिंगचा सीझन लागलाय आणि मित्रांनो, जेव्हा वेडिंगचा सीझन लागला तेव्हा मला भरपूर लोकांनी इंस्टाग्रामला मेसेज आले होते आणि कमेंट सुद्धा आले होते की वेडिंग इन्व्हिटेशन वरती व्हिडिओ बनव. तसं तर मित्रांनो, आपण वेडिंग इन्व्हिटेशन वरती भरपूर सारे व्हिडिओज बनवले. आणि मित्रांनो, जे आपले वेडिंग इन्व्हिटेशनचे जे व्हिडिओ आहेत मित्रांनो ते ऑल इंडियामध्ये रँक सुद्धा होतात युट्यूबवरती. जर तुम्ही युट्यूबला सर्च केलं वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ एडिटिंग तर तुम्हाला जे आपले व्हिडिओ आहेत ते तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर स्पेशली जर सर्च केलं वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ एडिटिंग इन काइनमास्टर तर तुम्हाला तिथे जे आपले व्हिडिओ आहेत ते तुम्हाला टॉपला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, जे आपली युट्यूबची फॅमिली आहे त्यांनी मित्रांनो त्या व्हिडिओला खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला. आणि मित्रांनो, जेवढे पण आपले वेडिंगचे व्हिडिओ आहेत ते मित्रांनो खूप जास्त व्ह्यूज गेले त्या व्हिडिओला आणि खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स भेटला. आणि मित्रांनो, तुम्हाला त्या स्क्रीनवरती जे आपले वेडिंगचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, हे व्हिडिओ बघून सुद्धा तुमचे जे ऑर्डर्स आहेत ते तुम्ही कम्प्लीट करू शकता, तुमच्या रिलेटिव्हसाठी व्हिडिओ बनवून देऊ शकता. आणि मित्रांनो, सध्या आपण एक स्पेशल आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, हा जो व्हिडिओ मित्रांनो हा सध्या 2023 साठी आपण स्पेशल कॉन्सेप्ट व्हिडिओ बनवलाय. आणि मित्रांनो, सध्या 2023 येतच आहे. तर मित्रांनो, जे वेडिंग इव्हेंटसाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही सुद्धा बनवू शकता. आणि मित्रांनो, या व्हिडिओचं जे ट्युटोरियल आहे हे तुम्हाला पाहिजे की आपण नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, या व्हिडिओला जर 500 लाईक आले, म्हणजे जो तुम्ही सध्या व्हिडिओ बघत आहे या व्हिडिओ जर तुम्हाला 500 लाईक आले तर मित्रांनो या व्हिडिओचं जे ट्युटोरियल आहे ते आपण लवकरच अपलोड करू, म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये अपलोड करू. आणि तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, तुम्ही जो डेमो व्हिडिओ बघितला असेल तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओचं जे ट्युटोरियल मित्रांनो हे तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. त्यासाठी नक्की लाईक करा आणि कमेंट्स करा. आणि जे टार्गेट आहे मित्रांनो फक्त 500 लाईकचं ते नक्की कम्प्लीट करा. मित्रांनो, जर तुम्हाला वेडिंग इन्व्हिटेशन मध्ये जर काही पण अर्थ असली, म्हणजे वेडिंग इन्व्हिटेशनची जर ऑर्डर्स मध्ये तुम्हाला काही पण अर्थ असली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला ते विचारू शकता. डायरेक्ट मेसेज करून इंस्टाग्रामला फॉलो करा, ते मेसेज करा. तुम्हाला काही पण अर्थ असले तुमचे ऑर्डर्स घेण्यासाठी तर मी तुम्हाला डायरेक्ट तिथून कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे ते सर्वांना रिप्लाय होतो. त्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एवढंच. भेटूया पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.